नमस्कार. काव्य शिको मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोग आपले स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता आपण कार्तिकी एकादशीनिमित्त अभंग सप्ताह घेतला, त्यामुळे बरेच दिवस झाल्यासारखं वाटतं मालवणी कविता झालेली नाही आहे. तर आज आपण एक मालवणी कविता ऐकूया. कवितेचे शीर्षक आहे त्या काळाची गंमत. आपण आपल्या ज्येष्ठांकडून, जुन्या लोकांकडून त्यांच्या काळात काय घडत होतं, कसं होतं, परिस्थिती कशी होती, आर्थिकच नाही तर सामाजिक परिस्थिती. उदाहरणार्थ पूर्वी वाहन दळणवळण साधनं कमी होती, तेव्हा चालत जायचे लोक, किंवा सुबत्ता नव्हती, पैसे कमी होते, पण तो काळ सुखाचा तरी होता असे सगळेच सांगतात. तर आणि ते ऐकताना आपल्याला खरोखरच ते पटतं. कधीकधी अचंबित होतो आपण. तसंच नात्यांमधला आता कालावघात गोडवा कमी होतोय, जवळीक कमी होते. त्या काळी कशी शहरात मुंबईसारख्या ठिकाणी एक छोट्याशा खोलीत 10x15च्या किंवा 10x12च्या खोलीत 8-8, 10-10, 15 माणसं राहायची. आता खूप मोठ्या खोली आहेत, खूप मोठी घरं आहेत शहरात, तरी त्यात घरात माणसं कमी आहेत. मोबाईलमुळे ती आणखी दुरावलीत. तर आता आमच्या लहानपणी काय होतं त्या कवितेत आहे, किंवा नुसतीच परिस्थिती नाही, आर्थिक किंवा सामाजिक परिस्थिती नाही, तर काही शब्दसुद्धा, जे शब्द खूप गोड असतात पण ते कालावघात न वापरल्यामुळे मृत होतात. तर असा एक साधारण विचार करून ही कविता लिहिलेली आहे. मालवणी कविता अर्थात त्या काळाची गंमत, ती आता ऐकूया. मालवणीत आता कोण आये म्हणत नाही, पण आईला आये हा शब्द होता. कविता ऐकूया. आयेची माया गोडी मम्मीत नाही, आयेची माया गोडी मम्मीत नाही, बाबातलो प्रेम धाक पप्पात नाही. आयेची माया गोडी मम्मीत नाही, बाबातलो प्रेम धाक पप्पात नाही, मालवणीतल्या गजालींची मजा काय केलंस तरी गप्पात नाही. मालवणीतल्या गजालींची मजा काय केलंस तरी गप्पात नाही. उकड्या तांदळाची पेजेची गोडी, उकड्या तांदळाच्या पेजेची गोडी, कांदेपोहे शिरापुरी उपमात नाही. वडे सागुती कालवा आणि एक शिपीची चव, पुलाव आणि बिर्याणीक नाही. वडे सागुती कालवा आणि एक शिपीची चव, पुलाव आणि बिर्याणीक नाही. धोंड्यान पाडल्या बिटक्याची चव, धोंड्यान पाडल्या बिटक्याची मजा, पेटेतल्या हापूस आंब्याक नाही. धोंड्यान पाडल्या बिटक्याची मजा, पेटेतल्या हापूस आंब्याक नाही. चोरून पाडल्या आडसाराची गोडी, आडसार म्हणजे शहाळं, मालवणी शळाय म्हणतात, आडसाराय म्हणतात. चोरून पाडल्या आडसाराची गोडी, मद्राशाकडे विकत घेतलेल्या शेळ्याक नाही. सकाळी सांचो येळेक फिराची मजा, येळ म्हणजे समुद्रकिनारा, येळेक म्हणजे समुद्रकिनाऱ्यावर. सकाळी सांचो येळेक फिराची मजा, तलाव चौपटीवर फिरण्यात नाही. सकाळी सांचो येळेक फिराची मजा, तलाव चौपटीवर फिरण्यात नाही. नदी समुद्रात पोहण्याची मौज, स्विमिंग तलावात डुंबण्यात नाही. नदी तलावात पोहण्याची मजा, नदी समुद्रात पोहण्याची मौज, स्विमिंग तलावात डुंबण्यात नाही. लोट्यावर पडियेत वडगाचं सुख, वटंगणे म्हणजे काय, सहज असं रेलून बसणे किंवा थोडंसं झोपणे. लोट्यावर पडियेत वडगाचं सुख, डनलॉपच्या गादीवर झोपण्यात नाही. लोट्यावर पडियेत वडगाचं सुख, डनलॉपच्या गादीवर झोपण्यात नाही. शेणाचे जमनीरने पुळणीत बसायचं सुख, शेणाचे जमनीरने पुळणीत बसण्याचं सुख, स्पार्टेक्सच्या गादीवर बसण्यात नाही. गावच्या सणा उत्सवाची रंगत, गावच्या सणा उत्सवाची रंगत शहरातल्या सणा उत्सवाक नाही. गावच्या सणा उत्सवाची रंगत शहरातल्या सणा उत्सवाक नाही. गावच्या जत्रेतल्या खरेदीची मजा थंडगार मॉलमधल्या खरेदीक नाही. बालपणीच्या त्या काळाची गंमत, बालपणीच्या त्या काळाची गंमत मोठा होऊन अनुभवाक मिळणार नाही. बालपणीच्या त्या काळाची गंमत मोठा होऊन अनुभवाक मिळणार नाही. कालची गोष्ट आज इसराक होता, कालची गोष्ट आज इसराक होता, पण 60 वर्षापूर्वीचा तो काळ
इसराक होणार नाही. कालची गोष्ट आज इसराक होता, पण 60 वर्षापूर्वी तो काळ इसराक होणार नाही. धन्यवाद मित्रांनो. ही कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा. तुमच्या काही आठवणी असतील तर ते सांगा. ही मित्रमंडळींना आपल्या कविता पाठवा, नक्की आवडेल. कोण नवीन अशी चॅनलला किंवा जुन्याचा कोणाचा राहिला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आता परत एक भेटू नवीन कविता घेऊन. धन्यवाद.